आज आपण उपवासासाठी खास सर्वांचे आवडते आणि लाडके साबुदाणे वडे कसे बनवायचे ते बघणार आहोत। तर सर्वात अगोदर आपण साबुदाणे भिजवून घेणार आहोत। त्यासाठी मी इथे 1 कप साबुदाणा घेतलेला आहे। हा जाड साबुदाणा आपण इथे वापरणार आहोत। तर सर्वात अगोदर आपण त्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत। इथे मी साबुदाणा धुवून घेतलेला आहे। साबुदाणा धुताना एक काळजी घ्यायची, जसं आपण भातासाठी तांदूळ धुवून घेतो तर आपण असं मसाज करून तो धुवून घेतो, तर तसा न धुता आपल्याला एकदम हलक्या हाताने हा धुवून घ्यायचा आहे। त्यानंतर आपल्याला आता त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे। तर पाणी कितपत ॲड करायचं ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते। हे बघा, पाणी एकदम थोडंसं वरतीपर्यंत आहे, एवढंच आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायचं आहे। जास्त पाणी ॲड केलं तर साबुदाणा असा जास्त ओलसर राहतो आणि नंतर मग तो खाताना थोडासा चिवट लागतो। तर आपल्याला मोकळा साबुदाणा भिजवायचा असेल तर त्यासाठी आपल्याला एवढंच पाणी यामध्ये ॲड करायचं आहे। आता आपण हा साबुदाणा 5 ते 6 तासासाठी बाजूला ठेवून घेणार आहोत। जर का तुम्हाला सकाळी साबुदाणे वडे बनवायचे असतील तर तुम्ही रात्रभर सुद्धा हे साबुदाणे भिजत ठेवू शकता। साधारणतः 5 ते 6 तास झालेले आहेत। आपले साबुदाणे इथे छान भिजलेले आहेत, तुम्ही बघू शकता एकदम मॅश होत आहेत। इतपत आपल्याला हे भिजवून घ्यायचे आहेत। आता आपल्याला उर्वरित काय काय साहित्य लागतं ते बघून घेऊया। इथे मी 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर, जिरा आणि हिरवी मिरची ही मिक्सरला जाडसर वाटून घेतलेली आहे। चवीनुसार मीठ घेतलेला आहे आणि 2 बटाटे उकडून किसणीवरती किसून घेतलेले आहेत। आता आपण जे बटाट्याचा मॅश केलेला किस घेतलेला आहे त्यामध्ये आपण साबुदाणा ॲड करणार आहोत। त्याचबरोबर शेंगदाण्याचा कूट, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि मिरची आणि जिऱ्याचा ठेचा जो घेतलेला आपण वाटून ते यामध्ये ॲड करणार आहोत। आता हे सर्व जिन्नस आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत। इथे आपलं मिश्रण एकजीव करून झालेला आहे। तुम्ही बघू शकता त्याला बटाट्याने छान बाइंडिंग आलेली आहे। तर आपल्याला आता त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत। अशा हलक्या हाताने आपल्याला हे दाबून एकजीव करायचं आहे, त्यानंतर असं प्रेस करून घ्यायचं आहे। अशाच प्रकारे आपल्याला सर्व वडे तयार करून घ्यायचे आहेत। इथे आपले वडे करून तयार झालेले आहेत। आता आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत। गॅसवरती कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेला आहे। तर गॅस आपल्याला सुरुवातीला स्लो करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये एक एक करून वडे सोडून घ्यायचे आहेत। आता चमचा न लावता आपल्याला हे 2 मिनिटांसाठी असेच ठेवायचे आहेत आणि गॅस आपल्याला मीडियम करून घ्यायचा आहे। 2 मिनिट झालेले आहेत। आता आपण हे वडे उलटून घेणार आहोत। तुम्ही बघू शकता त्याच्या आतला साबुदाणा सुद्धा बाहेर आलेला नाहीये आणि एकदम छान झालेले आहेत। तर दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण हे तळून घेणार आहोत। इथे आपले वडे दोन्ही बाजूने छान तळून झालेले आहेत। आता आपण हे काढून घेणार आहोत। तर काढायच्या अगोदर आपल्याला त्याचं तेल पूर्णपणे निथळवून घ्यायचं आहे। तुम्ही बघू शकता किती छान झालेत आणि एकदम टम्म फुगलेले आहेत। तर टिश्यू पेपरवरती काढून घेऊया, जेणेकरून त्याच्यामध्ये जे एक्स्ट्राचं तेल असेल ते यावरती निघून जाईल। बाकीचे वडे सुद्धा आपण तळून घेणार आहोत आणि यासोबत आपण एक चटणी तयार करून घेणार आहोत। तर ती कशी बनवायची ते बघून घेऊया। आपले साबुदाणे वडे तर तयार झालेले आहेत, पण त्यासाठी लागणारी शेंगदाण्याची चटणी कशी बनवायची व त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं ते बघून घेऊया। मी इथे अर्धा छोटी वाटी दही घेतलेला आहे, 3 टेबलस्पून शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे, अर्धा चमचा साखर घेतलेली आहे, ही ऑप्शनल आहे, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचाभर मिरची आणि जिऱ्याचा ठेचा घेतलेला आहे। इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे। तर त्यामध्ये आपण सर्व जिन्नस काढून घेणार आहोत। शेंगदाण्याचा कूट, साखर, चवीनुसार जे मीठ घेतलेलं ते,
मिरची आणि जिऱ्याचा आपण ठेचा घेतलेला तो सुद्धा यामध्ये ॲड केलेला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि दही। थोडंसं पाणी आपण यामध्ये ॲड करणार आहोत, अगदी थोडंसं। आता आपण हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत। तर इथे आपली चटणी सुद्धा तयार झालेली आहे। आता मी याची फायनल प्लेटिंग करून घेते व तुम्हाला दाखवते। तर अशा प्रकारे इथे आपले साबुदाणे वडे बनवून तयार झालेले आहेत। प्रत्येक घरामध्ये असा एकतरी मेंबर असतो जो उपवास तर करत नाही, मात्र उपवासाचे पदार्थ खाण्यासाठी रांगेत पहिला उभा असतो। म्हणूनच या सर्व लोकांसाठी उपवास असो किंवा नसो, साबुदाणे वडे बनवणे तो बनता है बॉस। तर कशी वाटली आजची रेसिपी ते आम्हाला कमेंट करून सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी पूजाच रेसिपीजला सबस्क्राइब करा। लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।